Boys, next part in the chemical thermodynamics and the energetics, and that is the thermochemistry. What? Thermochemistry. Then what about the thermochemistry? Boys, in simple words, thermochemistry, that is the branch of chemistry that deals with the study of, what is thermochemistry? That is the branch of chemistry that deals with the study of enthalpy change during the chemical reaction. ओके, म्हणजे रासायनिक अभिक्रिया घडून आणत असताना, एखादी रासायनिक अभिक्रिया घडून येत असताना जो एन्थाल्पी चेंज होतो, जो हीट एक्सचेंज होते, याचा अभ्यास आपण या थर्मोकेमिस्ट्री मध्ये करत असतो. त्यालाच आपण म्हणतो थर्मोकेमिस्ट्री. ओके, नाउ इन द थर्मोकेमिस्ट्री, enthalpy of a chemical reaction, that is also known as the heat of reaction. मग आता नेमकं या थर्मोकेमिस्ट्रीमध्ये जो आपला पार्ट अभ्यासायचा आहे, दॅट इज द हीट ऑफ रिॲक्शन. हीट ऑफ रिॲक्शन, दॅट इज ऑल्सो नोन ॲज द एन्थॅल्पी ऑफ अ केमिकल रिॲक्शन. And the enthalpy of a chemical reaction or the heat of reaction is denoted by the delta RH or simply the delta H. Okay, that is the heat of reaction किंवा enthalpy of a chemical reaction. बाळांनो, आता याची डेफिनेशन आपल्याला मांडायची आहे की नेमकी व्हॉट इज द हीट ऑफ रिॲक्शन, व्हॉट इज द एन्थॅल्पी ऑफ अ केमिकल रिॲक्शन. ऑलवेज डेफिनेशनच पाठ करावं असं काही नाही रे बाळांनो. आपण स्वतः सुद्धा डेफिनेशन तयार करू शकतो. आपल्याकडे जर समजा मॅथमॅटिकल एक्सप्रेशन जर असेल त्याचं, तर त्याच्या आधारावरती आपण याचं डेफिनेशन सुद्धा तयार करू शकतो. जस्ट लाईक पहा इकडे काय आहे हीट ऑफ रिॲक्शनचं सिम्बॉल, डेल्टा एच इज इक्वल टू, ओके, समेशन ऑफ एच पी मायनस समेशन ऑफ एच आर. लक्षात घ्या, डेफिनेशन आपल्याला बनवायची आहे या इक्वेशनच्या आधारावरती. मग हे इक्वेशन आपण लक्षात घेऊ. व्हॉट इज द डेल्टा एच, दॅट इज द हीट ऑफ रिॲक्शन और द एन्थॅल्पी ऑफ अ केमिकल रिॲक्शन. ओके, देन समेशन of HP and the summation of HR. But summation of H, that is the enthalpies. म्हणजे in simple words, summation of total enthalpies of product minus summation of total enthalpies of reactant. ओके, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे हीट ऑफ रिॲक्शन मध्ये प्रॉडक्टच्या टोटल एन्थॅल्पीज मधनं रिॲक्टंटची टोटल एन्थॅल्पी वजा करायची आहे. जेव्हा आपण प्रॉडक्टची टोटल एन्थॅल्पी मधनं रिॲक्टंटची टोटल एन्थॅल्पी वजा करू, याचा अर्थ आपल्याला या दोघांमधला डिफरन्स मिळणार, राईट. अँड दॅट डिफरन्स इज द हीट ऑफ रिॲक्शन. सिम्पली झाली डेफिनेशन तयार. काय डेफिनेशन असेल मग? व्हॉट इज द हीट ऑफ रिॲक्शन, व्हॉट इज द एन्थॅल्पी ऑफ अ केमिकल रिॲक्शन. In simple words, enthalpy of a chemical reaction or the heat of reaction is the difference between total enthalpies of product and the total enthalpies of reactant is known as heat of reaction or the enthalpy of a chemical reaction. Okay, म्हणजेच प्रॉडक्टच्या टोटल एन्थॅल्पीजचं समेशन करायचं, त्याच्यातनं रिॲक्टंटच्या टोटल एन्थॅल्पीचं समेशन करून ते प्रॉडक्टच्या एन्थॅल्पी मधनं वजा करायचं, आणि जो डिफरन्स आपल्याला मिळेल दॅट इज द हीट ऑफ रिॲक्शन. ओके, बरं काय सांगितले आपण डेफिनेशन वन्स अगेन जस्ट. ओके, रिवाइंड करा बरं, पहा ऐका. हीट ऑफ रिॲक्शन और द एन्थॅल्पी ऑफ अ केमिकल रिॲक्शन इज द डिफरन्स बिटवीन total enthalpies of product and the total enthalpies of reactant at a constant temperature, and the pressure is known as the enthalpy of a chemical reaction or the heat of reaction. पण हीच डेफिनेशन आणखी आपल्या वेगळ्या ह्याच्यामध्ये पण सांगता येईल. इन द अनॉदर वर्ड्स काय म्हणू मग आपण याला? या ठिकाणी काय घडून यायला रे? एन्थॅल्पी ऑफ प्रॉडक्ट आणि एन्थॅल्पी ऑफ रिॲक्टंट म्हणतोय. हे प्रॉडक्ट आणि रिॲक्टंट म्हटलं की तिथे केमिकल रिॲक्शन आलीच, बरोबर. मग काय सांगू आपण या ठिकाणी केमिकल रिॲक्शनचा जर आपण रेफरन्स घेतला तर काय बोलता येईल आपल्याला? आपल्याला पहा सांगता येईल एन्थॅल्पी ऑफ अ केमिकल रिॲक्शन और द हीट ऑफ रिॲक्शन इज सिंपल. काय?
द एन्थॅल्पी चेंज व्हेन रिएक्टंट्स आर कम्प्लिटली कन्व्हर्टेड इनटू द प्रॉडक्ट्स. ओके, म्हणजे बाळांनो, जेव्हा रिएक्टंट्स हे पूर्णपणे प्रॉडक्ट्स मध्ये बदलतील, हे बदलत असताना त्या रिएक्शन मध्ये जो एन्थॅल्पी चेंज म्हणजे जी हीट ऑफ रिएक्शन आपल्याला मिळणार आहे, जो हीट एक्सचेंज आपल्याला मिळणार आहे, दॅट इज द एन्थॅल्पी ऑफ अ केमिकल रिएक्शन ऑर द हीट ऑफ रिएक्शन. ओके, बेस्ट. सो बॉयज, आता परत एकदा हा जो डेल्टा एच आहे ना, हा डेल्टा एच दॅट इज द हीट ऑफ रिएक्शन ऑर द एन्थॅल्पी ऑफ अ केमिकल रिएक्शन. या डेल्टा एचच्या साईनवरनं, साइन बर का, या डेल्टा एचच्या साइनवरनं इथं आपल्याला दोन प्रकारचं केमिकल रिएक्शन्स आपण सांगू शकतो. ऑन द बेसिस ऑफ द साइन ऑफ डेल्टा एच वी कॅन से दॅट देर आर द टू काइंड्स ऑफ थर्मोकेमिकल इक्वेशन्स. ओके, पहा रे, हे दोन प्रकारचे कोणते? सर्वात अगोदर आपण जे साइनचं थोडक्यात लक्षात घेऊ, महत्व आपण पाहूयात. सपोज डेल्टा एचचं साइन आपण ठरवणार कशावर? या डेल्टा एचचं साइन आपण ठरवणार enthalpies of product and the enthalpies of reactant वर्ण. कसं? Just suppose if the summation of HP is greater than the summation of HR. ओके, म्हणजेच प्रॉडक्टच्या एन्थॅल्पीज जर रिएक्टंटच्या एन्थॅल्पीपेक्षा जर जास्त असतील, पहा बरं काय, प्रॉडक्टची व्हॅल्यू ही रिएक्टंटच्या व्हॅल्यूपेक्षा जर ग्रेटर असेल, so boys, at that time the sign of delta H is positive. अशा वेळेस डेल्टा एच चे साइन काय असेल? पॉझिटिव्ह. ओके, and if the delta H is positive, then that kind of reaction or that kind of heat is the endothermic reaction. अशा प्रकारच्या रिएक्शनला आपण कोणती रिएक्शन म्हणू मग? एंडोथर्मिक रिएक्शन. ओके, पहा, जर डेल्टा एच साइन जर पॉझिटिव्ह असेल तर दॅट काइंड ऑफ रिएक्शन इज नोन ॲज द एंडोथर्मिक रिएक्शन. ओके, याला समजून घेण्यासाठी आपण एक साधा आणि सिंपल एक इक्वेशन आपण पाहूयात. जर समजा आपण एक जनरल रिएक्शन आपण विचारात घेऊ, जस्ट लाईक when the nitrogen get react with N2 get react with O2, it forms एक काय तयार होते? There is twice of NO2. चला, परंतु आता इथे तुम्हाला ह्याला बॅलन्स करायचे, बरोबर का? कारण आपल्याकडे दोन नायट्रोजनचे ॲटम्स आहेत, दोन ऑक्सिजनचे ॲटम्स आहेत, आणि इथे मात्र आपल्याकडे ऑक्सिजनचे ॲटम्स 4 मिळत आहेत. याला बॅलन्स करा, twice of O2. And the boys, the heat of reaction for this change, for this reaction is 66.4 किलोजूल पर मोल. किती आहे? 66.4 किलोजूल पर मोल. इथं डेल्टा एचचं साइन पॉझिटिव्ह. काय आहे साइन? पॉझिटिव्ह. इट मीन्स दिस इज एंडोथर्मिक रिएक्शन. ही रिएक्शन कशी असेल? एंडोथर्मिक रिएक्शन. ओके, डेल्टा एचचं साइन काय आहे? +66. पर लक्षात घ्या रे, जर डेल्टा एचचं साइन पॉझिटिव्ह आहे, याचा अर्थ या रिएक्शन मध्ये हीट इव्हॉल्व केली का ऍब्झॉर्ब झाली असेल? करेक्ट, साइन पॉझिटिव्ह आहे. इट मीन्स इन गिवन रिएक्शन देयर इज द हीट इज ऍब्झॉर्ब. ओके, सो बॉयज, एंडोथर्मिक रिएक्शनची डेफिनेशन आपल्याला सांगता येईल. पहा, द रिएक्शन इन व्हिच हीट इज ऍब्झॉर्ब. अशी रिएक्शन की ज्या रिएक्शन मध्ये सिस्टीम कडनं हीट ऍब्झॉर्ब केली जाते. ही सिस्टीम कोणाकडनं हीट ऍब्झॉर्ब करते? सराउंडिंग कडनं. ओके, म्हणजे द रिएक्शन इन व्हिच हीट इज ऍब्झॉर्ब बाय द सिस्टीम फ्रॉम द सराउंडिंग. ओके, सो दॅट्स व्हाय डेल्टा एच इज पॉझिटिव्ह, राईट? And in these kinds of reactions, the enthalpies of product is always greater than the enthalpies of reactant, right? हा झाला एक प्रकार, that is the endothermic reaction. ओके, परंतु बाळांनो, जर सपोज आपल्याकडे समेशन ऑफ HP म्हणजे एन्थॅल्पीज, जेवढ्या प्रॉडक्टच्या एन्थॅल्पीज आहेत, या जर समजा रिएक्टंटच्या एन्थॅल्पीपेक्षा जर कमी असतील व्हॅल्यूज, ओके, म्हणजे एन्थॅल्पीज ऑफ प्रॉडक्ट्स आर लेस दॅन द एन्थॅल्पीज ऑफ रिएक्टंट. ओके, आता इथे कोणाच्या व्हॅल्यू जास्त आहेत? रिएक्टंटच्या एन्थॅल्पीज. मान्य? सपोज नाउ डेल्टा एच इज इक्वल टू निगेटिव्ह.
आता मात्र जर समजा रिॲक्टंटची एन्थॅल्पी जर जास्त असेल प्रॉडक्टपेक्षा तर डेल्टा एच साईन काय असेल मायनस निगेटिव्ह ओके निगेटिव्ह सो जर निगेटिव्ह साईन असेल तर ही रिॲक्शन असेल एक्झोथर्मिक रिॲक्शन कुठली रिॲक्शन असेल ही एक्झोथर्मिक रिॲक्शन एक्झो म्हणजे काय रे एक्झिट व्हॉट इज द एक्झो दॅट इज द एक्झिट It means boys in simple words these kinds of reaction there is the heat is evolved म्हणजे या रिॲक्शन मध्ये हीट काय केली जाईल इव्हॉल्व केली जाईल ओके एक छानसं एक्झाम्पल आपण पाहूया जस्ट सपोज वी कन्सिडर बॉईज टॉइस ऑफ KClO3 it forms twice of KCl plus 3O2 right and during this chemical change there is near about 78 kilojoule of heat is evolved हे बघा ना इव्हॉल्व म्हणतोय त्याचा अर्थ साइन काय येणार मायनस करेक्ट म्हणजेच डेल्टा एच इज इक्वल टू मायनस 78 किलो जूल ओके मग एक्झोथर्मिक रिॲक्शन डेफिनेशन आपण काय सांगू द रिॲक्शन इन विच heat is evolved right the reaction in which heat is evolved it is released that reaction is known as the exothermic reaction लक्षात घ्या एक्झो म्हणजे रिलीज काढून टाकणे एक्झिट होणे राईट परत एक जर डेल्टा एचचं साइन जर पॉझिटिव्ह असेल तर दॅट काइंड ऑफ रिॲक्शन इज एंडोथर्मिक रिॲक्शन अँड दीज काइंड्स ऑफ रिॲक्शन्स देयर इज हिट इज ॲब्सॉर्ब if the sign of delta H is negative then this kind of reaction is known as the exothermic reaction and this kind of reactions there is heat is evolved okay so boys on the basis of sign of delta H there are the two kinds of thermochemical reactions and that one is the endo in which heat is absorbed and sign is positive and another one is exothermic in which the sign is negative. It means the heat is evolved. Okay. So these are the two kinds of the thermochemical reactions.